हैप्पी होली गाइज, होली रंगपंचमी मला सगळ्यात सगळ्यात जास्त फेवरेट फेस्टिवल आहे माझा, बिकॉज कलर्समध्ये खेळायला मला लहानपणापासून खूप आवडतं. आणि मी रँडमली लहानपणी पण रोडवर ते कोणासोबत पण खेळायचे आणि त्या लोकांना तसं पण मला माझा राग यायचा नंतर की मी त्यांना कलर वगैरे लावते. बट मला असं अचानक जाऊन सरप्राईज देऊन कोणाला कलर लावायला खूप आवडतं. आणि काल रात्री मी ठरवलं होतं की पार्थला मी सकाळी झोपेतच कलर लावेल लवकर उठून, म्हणजे असं नॉर्मली लावून ठेवेल झोपेत आणि तो उठेल ब्रश करायला सकाळी तेव्हा बघेल की त्याला कलर लागला आहे. बापरे, माझा आवाज डेंजर बसला आहे, तरी पण मी बोलणार आहे आज, कारण 2 दिवस झालं मला बोलता येत नाही आहे बसला आहे म्हणून. तर हां, असं झालं सकाळी की मी ठरवलं असं रात्री, आणि मीच उठले 11:30 आणि मी अशी झोपेत न उठून बसले होते. आणि मी म्हणत होते शिट, माझा प्लॅन राहिला आज याला कलर वगैरे लावायचा. आणि मी त्याला बोललं, भैया जाना दूध घेऊन ये, मला चहा प्यायचा आहे. तर तो हो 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 असा करत माझ्याकडे आला आणि मलाच सगळं भरवलं. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम स्टोरीला बघितलं असेल. बट तिकडे माझा खूप बेकार प्लॅन फ्लॉप झाला आहे, त्यामुळे मी आज ठरवलं होतं की आज जर दार वाजलं चुकून घराचं कोणतं किंवा मी बाहेर कुठे गेले ना, तर मी ऑलरेडी असा व्लॉग सुरू करणार आहे, कारण मला माहिती होतं मी होळीचा व्लॉग करणार आहे. आणि करणनी दार वाजवलं आणि मी होल असतं त्यातून बघितलं की करण असं मागे हात घेऊन आलं आहे असा कलरचा, असा मला फिक्स वाटलं होतं हा मला कलर लावणार आहे. सो मग मी व्लॉग चालू करून साईडला ठेवलं होतं आणि ते सगळं फुटेज रेकॉर्ड झालं आहे. त्यांनी मला सरप्राईज द्यायचा प्लॅन केला कलरचा, बट रेकॉर्ड झाला. मी तो तुम्हाला पुढे दाखवते, ती फुटेज तुम्ही पुढे बघा. आणि आता मी चालली आहे आज आपल्या A7 स्टुडिओचं रेंटलचं आज स्टार्ट होते. तर नेहा आधी आजच निघणार आहेत पॅरिससाठी, जे तिकडे फिरायला चाललेत ते. बट त्याआधी आपण त्यांना कलर लावूयात. आणि अजून आपले बरेच फ्रेंड आहेत ज्यांना आपल्याला अचानकमध्ये होळी खेळायला जायचं आहे त्यांच्यामध्ये. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, आजचा ब्लॉग खूप भारी असणार आहे. आणि पुढे ती फुटेज बघा की करण कसा सापडला गेला, त्याचा सरप्राईज मी फोडलेला आहे इकडे. मला माहित होतं काही असं काहीतरी करणार, मी आता आधी बघितलं होतं पण मी ब्लॉग स्टार्ट करून इथं ठेवलं. तिथून बघितलं का तू? अच्छा, कलर घेऊन इथे ब्लॉग स्टार्ट करणार आहे आपण आता गाईज. पडलं नाही पाहिजे राईट. आपण स्टुडिओला आलोय आणि मी एकदम थोडासा रंग हातात घेते, बिकॉज समजून आहे माझ्या हातात कलर. आधी ब्लॉग चालू कुठे रेंटल सापडणार आहे जागेवरती आणि मी सापडवलंय सगळ्यांना मोहिता कुर्ता लावलेला आहे. हॅपी होली. An hour later. Guys, पार्थ येतोय इथे, पार्थ आणि पार्थचे फ्रेंड्स. आणि आम्ही त्याला पकडणार आहे आता, का जसं काय त्याने मला कलर लावलाय आणि करण माझी हेल्प करणार आहे त्याला पकडायला. हेल्प करणार देखील करून पार्थचा बदला घ्यायचा आहे मला, पार्थला रंग लावायचा. ओ भैया धोका माझ्या कसं वाटलं करण भाऊ? अनुजला मी करणला सांगते, मी अनुजला मेसेज करते की पार्थला धर, काय पार्थला धर. आणि मी पार्थलाच मेसेज करत होते करणला धर म्हणून. गेम केली रे माझ्या, गेम झालाय गेम. ए बसला Oh
ये भगवान क्या जुलूम है गाइस खुशी मगाशी तुम्ही बघितलं मी ह्याच्या आधी घेत होते की करण पार्थला पकडणार आहे हेल्प करणार आहे असं माझ्या भावाला पकडायला माझ्या भावाला पकडायला माझ्या बरोबर प्लॅन करतोय मी पार्थला आधीच टेक्स्ट करून ठेवले होते की भैया मी तुला रंग लावायची ऍक्टिंग करेल फक्त साथ दे आणि सगळ्या फ्रेंड्सला सांग करणला पकडायचंय तो पण फुल पकडून घेतोय करणकडून हे ते आणि मी करण चांगावरती तुम्ही बघितलं जसं की करण वरती उलटलंय सगळं आणि करण असं नॉर्मल थोडासा दिसत असला तरी करणच्या डोक्यात ती दोन पुढे टाकल्यात अख्ख्या की त्याने आंघोळ केल्यावरती दोन दिवस त्याचा कलर नाही जाणार आहे आता करण कसं वाटलं खूपच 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 घाण वाटलं मला अशी घाण फिलिंग आली मग त्याला कळायला पाहिजे होत की तुझ्यावरती भरोसा नाही टाकायला An hour later. So guys, आज अजिबात प्लॅन नव्हता व्लॉग घ्यायचा मी जसं की सकाळी पण बोलले बट सकाळी मी जेव्हा उठले तेव्हा खाली खूप साऊंडचा आवाज येत होता सगळे लोक खूप जास्त एन्जॉय करत होते आणि इथले अख्खे सोसायटीचे जन आज सगळ्यांनाच ऑब्व्हियसली सुट्टी असेल तर सगळेजण खेळत होते खाली आणि मग ते बघून मला इच्छा झाली अशी मी खाली जाऊन आले तेव्हा की मी खेळलं पाहिजे नाहीतर मी घरातच बसून राहते सो मग मी माझ्या फ्रेंड्सकडे गेले आणि पार्थचे पण फ्रेंड्स होते तर आम्ही सगळ्यांनी अशीच आमची स्वीट बट सिम्पल होळी सेलिब्रेट केली आहे तेवढंच खुशी होती की आपण फेस्टिवल अजून पण करतो म्हणून तुम्हाला माझा व्लॉगमध्ये आवाज खराब आला असेल यावेळेस कारण मी आजारी आहे त्यामुळे मी कॅन्सल केलं होतं बट ठीक आहे थोडा थोडा आवाज रिकवर होतोय आणि येस तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्लॉग्स आवडतात आहेत ना बघायला आणि मी असेच मग ट्राय करते की डेली व्लॉगिंग करायचा बट मी डेली डेली मला समजत नाही आहे मी काय करू म्हणून तर असं सपोर्ट करत राहा आणि 100K सबस्क्रायबर्स व्हायला 4000 सबस्क्रायबर्स बाकी आहे तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला जे आता व्लॉग बघतायत तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा अँड हॅपी होली टू यू अँड युअर फॅमिली